मित्रांनो मी आता एका अशा भारी ठिकाणी आलोय परत एकदा. त्या पॉईंटला काय म्हणतात, कावळेश्वर पॉईंट म्हणतात आणि हा एकदम सुंदर पॉईंट आहे. माझ्या पाठीमागे एवढं वारं सुटलंय गार. तुम्ही बघा हा पॉईंट तुम्हाला आवडते का सांगा मला कमेंट करून नक्की. बघा पटकन. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती